आईचा जोगवा जोगवा मागेन, द्वैत सारुणी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, वेदरहित वारीस जाईन, आईचा जोगवा जोगवा मागेन. संत श्रेष्ठ नाथ महाराज या जोगव्याच्या द्वितीय चरणामध्ये सुंदर चिंतन करतात. आईचा जोगवा जोगवा मागेन. जोगवा मागितला जातो आणि खरं तर काय मागावं हे संसारिकाला नाही कळत, म्हणून संतांनी जे मागितलं त्याचं अनुकरण मुमुक्षुनी केलं पाहिजे, ते मागितलं पाहिजे. मागणे देक तुझ प्रती आहे, देशील तरी पाये पांडुरंगा, या संतांशी निर्वी हेची मज देई, अनिक तुझे काही न मागो देवा. हे मागणं आहे, तुकोबारायांचं मागणं आहे. नामदेव महाराजांनी सुद्धा सकल सर्व संतांनी मागणं केलेलं आहे. आणि हे सगळं जे मागणं आहे हे उच्च उदात्त असं प्रतीचं मागणं आहे. आणि म्हणून जोगव्यामध्ये सुद्धा संत एकनाथ महाराज मागणं करतायत. काय मागतात? आईचा जोगवा जोगवा मागेन. हा जोगवाच मागेल मी. आणि जोगवा म्हणजे काय? तर भक्तिरूपी दान, याला जोगवा म्हणावं. जोगव्याचा अर्थ भक्तिरूपी दान मला देत. हे सगळं मागणं आहे. साही चरणामधून जे काही मागितलेलं आहे आईला, भवानी मातेला, ते मागणं अतिशय उदात्त आहे. ते सर्व जीवांनी मागितलं पाहिजे, सर्व मुमुक्षूंनी मागितलं पाहिजे. आणि मागणं हे अहंकार विरहिततेचं लक्षण आहे. लक्षात आपण वेगवेगळ्या देवींच्या मंदिरामध्ये जरी नवरात्रांमध्ये गेलो तरी आपण पाहतो की अनेक जण परडी हातामध्ये घेऊन जोगवा मागायला बसलेले असतात. मग कोणी त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ वगैरे आपण घालतो, पण त्यांना खायला मिळत नाही म्हणून ते जोगवा मागतात असं अजिबात नाही. श्रीमंत लोक सुद्धा की परडी घेऊन मागतात. इथं अर्थ काय? परडी घेऊन बसण्याचा अर्थ आहे की अभिमान नाही, मी सुद्धा एक जीव आहे आणि ही शक्ती आहे आणि या शक्तीसमोर मी मागत आहे. हा अभिमान गर्भगळीत झाला पाहिजे. अभिमान गेला तुका म्हणे देव झाला. हा अभिमान केला पाहिजे. हा अभिमान घालविण्यासाठी आपण मागितलं पाहिजे आणि उच्च उदात्त असं मागणं केलं पाहिजे. म्हणून नाथ महाराज या ठिकाणी जोगवा मागतायत. आईचा जोगवा जोगवा मागेन. आणि जोगवा कुणाजवळ मागतायत? तर आईजवळ मागतायत. कारण एखाद्या वडील लवकर देणार नाही, पण आई माऊली असल्यामुळे, अत्यंत हृदय निर्मळ असल्यामुळं मुलांच्या प्रती पटकन आई पावते. आणि म्हणून जोगवा आईजवळ मागितला पाहिजे. आईचा जोगवा जोगवा मागेन. आई हा शब्द वापरत असताना केवळ माया असा शब्द घ्यायचा नाही. माया विशिष्ट ब्रह्म असं नाथ महाराजांना अभिप्रेत आहे. आणि म्हणून माया विशिष्ट ब्रह्म ती आमची आई आहे आणि म्हणून ती द्यायला समर्थ आहे. काय कमी येते आईला? त्या आईजवळ जर ब्रह्मच असेल तर काय कमी येते आईला द्यायला? आणि म्हणून आईजवळ आपण काय मागितलं पाहिजे? तर द्वैत सारोनी माळ मी घालीन. आई तुम्हाला जोगवा दे. मी तुझ्या पायरीवर आता बसलेलो आहे. मी माझ्या गळ्यामध्ये एक माळही घातलेली आहे आणि ही माळ निश्चित अशी तशी नाही, द्वैत सारून माळ घातलेली आहे. बहुतेक वारकरी मंडळी आणि बहुतेक सर्व ज्यांच्या गळ्यामध्ये माळे, नुसती माळ घालू नका. द्वैत सारोनी माळ मी घालीन. माळ घालण्याचा खरा रूपकात्मक अर्थ असा आहे. माळ तुळशीची असते. तुळशीची माळ वारकरी घालतात. तुळशीची माळ घालण्याचा अर्थ काय? की या शरीरावर मी तुळशीपत्र ठेवलेलं आहे. या शरीराला मी माझं म्हणणार नाही. आता मी आता द्वैत सारून टाकलेला आहे आणि आत्मस्वरूपाने मी ब्रह्मस्वरूप झालेलो आहे. अहम ब्रह्मास्मी. हो, मी तो स्वय परब्रह्म, मी तो स्वय आत्माराम. नाथ महाराज वर्णन करतात. मी कोण आहे? मी तो स्वय परब्रह्म, मी तो स्वय आत्माराम. आता हे द्वैत सारून माळ मी घातलेली आहे असा हा आईचा भक्त हातात परडी घेऊन आईला म्हणताय. द्वैत सारोनी माळ मी घालीन. हा सगळ्यात महत्वाची जर गोष्ट कोणती असेल तर हे द्वैत सारलं पाहिजे आणि अद्वैत जगलं पाहिजे. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, त्या कैचे कीर्तन घडेल नामी. ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये वर्णन करतात
की द्वैताची झाडणी झाली पाहिजे आणि गुरुविनं ज्ञान मिळणार नाही म्हणून गुरूंना शरण गेलं पाहिजे. ह्या द्वैताची झाडणी झाली नाही आणि गुरु जीवनामध्ये जर प्राप्त झाले नाही तर त्यांना कसं काय कीर्तन घडेल? किती नामस्मरण केलं तरी त्यांना कीर्तन घडणार नाही. पण उत्कृष्ट कीर्तन कोणतं? तर द्वैताची झाडणी उत्कृष्ट आहे आणि गुरूंना शरण जाणं हे उत्कृष्ट आहे. आणि म्हणून या अद्वैताच्या वाटेनं आपण गेलो पाहिजे. उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा रामकृष्णी पैठा कैसानी होय. हरिपाठामध्ये नाथ महाराज वर्णन करतात की अद्वैताच्या वाटेने जात नसेल तर तो जन्माला येऊन करंटा म्हणावा. आणि दुर्दैव आहे, बहुतेकांना द्वैतातच आवड आहे, अद्वैतात कुणीही जात नाही. आणि म्हणून इथं नाथ महाराजांनी सुद्धा वर्णन करताना मी माळ घालील पण ही माळ मात्र अद्वैताची असेल. अद्वैत जगलंच पाहिजे. अद्वैताची खरी प्रतिष्ठा श्रीमदाद्य भगवान शंकराचार्यांनी प्राप्त करून दिलेली आहे. आणि वारकरी संप्रदाय हा शंकराचार्यांच्या आणि व्यासांचा मागोवा घेऊन चालणारा संप्रदाय आहे. भाष्यकारा ते वाटपसतू आणि व्यासांचा मागोवा घेतू. नाथ महाराज म्हणतात की मग मी माझं अकल्याण होईल कसं? मी या दोघांना मार्ग विचारलेला आहे आणि यांनी मार्ग दाखवलेला आहे. आणि तुम्ही आम्ही खरोखर भाग्यवान आहोत की या सकल साधू संतांच्या नंतर आपला जन्म आहे आणि म्हणून या साधू संतांनी आम्हाला हा मार्ग अधिक सोयीस्कर करून दिलेला आहे. फक्त या मार्गाने आपल्याला जायचंय. ताटामध्ये अन्न तयार आहे, फक्त आम्हाला ते खायचं आहे. त्यांना तर अन्न तयार करून खावं लागलं, आम्हाला तयार आहे. फक्त काय करा, द्वैत सारोनी माळ मी घालीन असं नाथ महाराज म्हणतात, तसं आपण हे म्हटलं पाहिजे. आणि हा द्वैत बाजूला गेलं की हाती बोधाचा झेंडा मी घेईन. कोणता झेंडा हातात घ्यायचा? सगळं प्रतिकात्मक सांगितलेलं आहे. बोधाचा झेंडा. बोध म्हणजे काय? तर श्री गुरूंच्या कृपाळू ब्रह्मनिष्ठ आणि श्रोत्रिय अशा श्री गुरूंना आपण शरण गेलो पाहिजे. विवेक वैराग्य समाधी षटक मुमुक्षुत्व साधन संपन्न होऊन गेलं पाहिजे. आणि अशा गुरूंना शरण गेल्यानंतर ते आम्हाला बोध करून देतात तत्वमसी महावाक्याने. आणि आम्हाला बोध होतो अहम ब्रह्मास्मी या महावाक्याने. मी ब्रह्म आहे, मी ब्रह्म आहे, मी ब्रह्म आहे असा हा बोध पक्का झाला पाहिजे. साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला ठाईच मुराला अनुभव. तो अनुभव स्वरूप होऊन जातो. एवढा मोठा लाभ का झाला? एवढा मोठा लाभ केवळ बोध झाल्यामुळे झालेला आहे. म्हणून हाती बोधाचा झेंडा मी घेईन. आणि हा बोध एकदा झाला की त्याची जी ब्राह्मी स्थिती आहे, या ब्राह्मी स्थितीचा अनुभव सुद्धा तुकाराम महाराजांनी केलेला आहे. असो ऐसा कोठे आठवची नाही देहीच विदेही भोगुदशा. या भूमिकेला आपण प्राप्त झालो पाहिजे. वेदांतामध्ये बोध झालेल्यांचं वर्णन करत असताना एकूण 7 भूमिका सांगितलेल्या आहेत. पहिली जी भूमिका आहे त्याला शुभेच्छा असं म्हटलेलं आहे. शुभेच्छा ही भूमिका म्हणजे मनामध्ये शुभ विचार आलेले आहेत की आपण आता मोक्ष प्राप्तीकडे गेलो पाहिजे, त्याला शुभेच्छा असं म्हटलेलं आहे. दुसरी भूमिका आहे सुविचारणा. ब्रह्मनिष्ठ श्रोत्रिय कृपाळू श्री गुरूंकडे आपण जाऊन त्यांच्याकडून श्रवण करणे, याला म्हणायचं सुविचारणा. ही सुद्धा अतिशय महत्वाची भूमिका आहे. तनुमानसा ही तिसरी भूमिका आहे. श्री गुरूंच्या मुखातून जे श्रवण झालं त्याचं सतत मनन करणे, निधिध्यासन करणे, याला म्हणायचं तनुमानसा. चौथी भूमिका सत्वापत्ती. या सत्वापत्ती भूमिकेमध्ये आम्ही जीवनमुक्त झालेलो असतो. तो बोध जो आहे झालेला, हा बोध दृढ झालेला असतो. आणि दृढ अपरोक्ष अनुभूतीमुळे काय झालं तर आता जीवनमुक्तीचा लाभ झालेला आहे. म्हणून सत्वापत्ती या भूमिकेवर आपण आहोत. असंशक्ती. असंशक्तीमध्ये देहाचा विसर पडलेला आहे. पदार्थाभाविनी ही 6वी भूमिका आहे. पदार्थाभाविनी या भूमिकेमध्ये तर आता आम्हाला जगताचं सुद्धा बाध झालेला आहे. जग सुद्धा आता प्रतीतीला येत नाही. आणि 7वी भूमिका आहे त्याला तुर्यगा या भूमिकेत म्हटलेलं आहे
त्या तुर्यगा भूमिकेचं वर्णन नाथ महाराजांनी या अभंगात केलं. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगुदशा. हा, आणि परेहुन परते घर, ते राहू निरंतर. या तुर्यगा भूमिकेमध्ये परावाणीच्याही पलीकडे आपलं जे मूळ स्वरूप आहे ब्रह्म लीन होणं, याला खऱ्या अर्थाने बोध म्हटलेला आहे. आणि म्हणून नाथ महाराज हरिपाठात सोप्या शब्दात वर्णन करून देतात. साधू बोध झाला तो नुरून या ठेला, ठाईच मुराला अनुभव. हे लक्षात येत नाही म्हणून एक दृष्टांतही दिला. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. कापूर आहे तोपर्यंत अग्नी आहे, आणि कापूर संपला तर अग्नी संपला. तसं वृत्ती आहे तोपर्यंत जगत आहे. आता वृत्तीही संपली तर जगत कसं शिल्लक राहणार आहे. आणि हा खरा बोध श्री गुरु आम्हाला करून देतात. आणि तेच मागणं नाथ महाराजांनी अतिशय सुंदर भवानी समोर मागितलेले. हाती बोधाचा झेंडा मी घेईन. इतका मोठा लाभ आम्हाला या जोगव्याने होणार आहे. आणि पुढे म्हणतात नाथ महाराज, भेद रहित वारीस जाईन. वारीला गेलंच पाहिजे. वारी म्हणजे काय की आपली जी इष्ट देवता आहे त्या इष्ट देवतेच्या दर्शनाला नियमित जाण्याची क्रिया, त्याला वारी म्हणायचं. ही वारी केलीच पाहिजे. वारी करणारा फार मोठं फळ आहे. वारी सुटली नाही पाहिजे. वारकऱ्यांची आळंदी ते पंढरपूर वारी कधी सुटत नाही, चुकत नाही, नित्य नियमामध्ये असते. तसं हे भवानी माते, मीही तुझी वारी करील, पण ही वारी भेदरहित असेल एवढं मात्र निश्चित आहे. हो, भेदाचा तिटकार आला पाहिजे आणि आभेदाचा स्वीकार झाला पाहिजे. भेद बुद्धी नाहीशी झाली पाहिजे आणि अभेद बुद्धी स्थिर झाली पाहिजे. फार मोठा लाभ आहे. भेद नकोच. भेदाभेद ब्रह्म अमंगळ, तुकाराम महाराज म्हणतात. हो, की भेद आणि अभेद या दोन्ही क्रिया ज्या आहेत ना, या हरिरूपी तरंगासारख्या आहेत. म्हणून भेद मावळला पाहिजे आणि अभेदात आम्ही स्थिर झालो पाहिजे. हे केव्हा कळेल? हे तेव्हाच कळेल आणि त्यांनाच कळेल की ज्यांचा विश्वास असेल. विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला. जे जे दृष्टी दिसे ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्याशी नाही. इथं भेद मावळला. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्याशी. बाप रखुमा देवीवर खुन बाणली कैसी. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्याशी. नाथ महाराजांनी सुंदर वर्णन केलेले. अनंत रूपाने मी त्याला पाहिलेले आहे. आता कुठला भेद उरणार आहे? तुम्ही जगताला पाहत असाल तर तुम्ही भेद भ्रांतीनच पाहणार, आणि तुम्ही परमात्म्याला पाहणार असाल तर भेदरहित पाहणार आहे. आणि हे मागणं नाथ महाराजांनी मागितले. भेदरहित वारीस जाईन. आणखी मागताना काय म्हणतायत? तिसऱ्या चरणामध्ये नाथ महाराज वर्णन करतात. नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा, करुणी पोटी मी मागेन ज्ञानपुत्रा. धरीन सद्भावा अंतरीच्या मित्रा, दंभ संसार सांडीन कुपात्रा. आईचा जोगवा मागेन. या तिसऱ्या चरणामध्ये नाथ महाराज सुंदर वर्णन करतात. नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा. मला नवरात्रामध्ये भवानी माते तू प्रगट झालेली आहे. नवरात्र मला जागायचं आहे. पण माझ्या या नवरात्रा कोणत्या असतील? तर या नवरात्रा म्हणजे नवविध भक्तीच्या अशा. हातात मी परडी घेतलेली आहे आणि भक्तीचं दान तुला मागत आहे. तेव्हा एक एक भक्ती एका एका रात्रीत असं मला तू टाक. आणि या 9 दिवसांमध्ये, या 9 रात्रांमध्ये मला तो नवविध भक्तीचं दान दे. आता या नवविध भक्तीचं दान म्हणजे नवविध भक्ती कोणत्या? भागवतामध्ये वर्णन आलेलं आहे. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. एका एका भक्तीचं वर्णन पुष्कळ प्रमाणे आपल्याला करता येईल. वेळेची मर्यादेमुळे आपण थोडक्यात चिंतन करू. पहिली भक्ती आहे श्रवण भक्ती. या श्रवण भक्तीमध्ये एक आहे, सर्वांगाचं कान करून आपण ती भक्ती केली पाहिजे. श्रीगुरूंकडे जाऊन केली पाहिजे. परीक्षित राजाला 7 दिवसात मृत्यू कळाल्याबरोबर श्रवणाकडे गेले आणि शुकदेवांनी त्यांना भागवत सांगितलं. 7व्या दिवशी मुक्ती मिळाली. याही पेक्षा खटवांग राजाच्या जीवनात 1च तास उरला आणि फक्त श्रवण केलं आणि मुक्त झाले. म्हणून श्रवण कसं करावं
तर परीक्षित राजासारखं श्रवण करावं, खटवांग राजासारखं श्रवण करावं, धुंदुकारीसारखं श्रवण करावं. नाहीच काही आपल्याला तर ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णन केल्याप्रमाणे अर्जुनासारखं श्रवण करावं. श्रीकृष्णोक्ती सागरा हा अगस्तीची दुसरा, घोट भरो पाय सरा अवघयांचा. काय त्यांनी श्रवण करावं, सर्वांगाचे कान करून श्रवण करत होता. जनक राजाने भागवत श्रवण केलं, मुक्त झालं. सांगायचं म्हणजे श्रवणाचे 3 प्रकार आहेत. एक आपततः श्रवण, दुसरं अंग श्रवण आणि तिसरं अंगी श्रवण. श्री गुरूंकडे गेल्यानंतर आपण श्री गुरूंच्या मुखातून महावाक्याचं जे श्रवण आहे ते श्रवण केलं पाहिजे आणि त्या श्रवणाचं सातत्याने मनन आणि निधिध्यासन केलं पाहिजे. अंग श्रवण, अंगी श्रवण याला म्हटलेलं आहे. आणि कीर्तन प्रवचन ऐकणे याला आपततः श्रवण म्हणायचं. आपततः श्रवणाचं फळ चित्तशुद्धी आहे, पण अंग श्रवण आणि अंगी श्रवणाचं फळ मुक्ती आहे, मोक्ष आहे. कोणतं श्रवण महत्वाचं आहे हे आपण ठरवलं पाहिजे. म्हणून नवविध भक्ती आम्ही नवरात्रामध्ये केले पाहिजे. नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा, कीर्तन भक्ती नारद मुनींनी केलेली आहे. विष्णू स्मरण भक्ती जी आहे प्रल्हादाने केलेली आहे. पादे सेवन भक्ती लक्ष्मीने केलेली आहे. अर्चन भक्ती अक्रूराने केलेली आहे. या सर्व भक्ती, दास्य भक्ती अर्जुनाने केलेली आहे. पादसेवन भक्ती, वंदन भक्ती या सर्व भक्ती आम्हाला मोक्षरूपी फळ देणारे आहे. दास्य भक्ती हनुमंतरायाने केलेली आहे. आत्मनिवेदन जी भक्ती आहे ती बळीने केलेली आहे. या सर्व भक्तींचं फळ मोक्ष आहे. हे 9 भक्ती म्हणजे 9 मार्ग आहेत. या 9 भक्ती म्हणजे 9 साधनं आहेत. या साधनांवर आरूढ झाल्यानंतर मोक्ष हे साध्य आहे. तुकाराम महाराजांनी तो वर्णन असं केलं, हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. ही श्रेष्ठ भक्ती आहे, देवाला आवडणारी भक्ती आहे. आणि म्हणून कोणती भक्ती करावं, देवाला आवडणारी भक्ती करावी. संकल्पावी माया संसाराची. द्वैत झाडल्यानंतर, बोध झाल्यानंतर आता काय शिल्लक राहणार आहे. म्हणून या भक्ती मी आता करणार आहे, आनंद प्राप्ती करता करणार आहे. नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा. आणि या भक्ती करून मी काय करीन, करून पोटी मी मागेल ज्ञानपुत्रा. हे ज्ञान अतिशय महत्वाचं आहे. क्रियात्मक भक्ती आणि विचारात्मक भक्ती यामध्ये क्रियात्मक भक्तीपेक्षा विचारात्मक भक्ती अतिशय श्रेष्ठ आहे. नाथ महाराजच हरिपाठात वर्णन करतात, भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती, बोलू नये. ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णन केलंय हरिपाठामध्ये. आणि नाथ महाराज बोलताना, प्रेमा विन भजन, नाका विन मोती, अर्था विन पोथी, वाचुनी काय. म्हणून कुठल्याही प्रकाराने जे काही ग्रंथाचं अवलोकन आम्ही करतो त्याला भक्ती असं म्हणतो, पण त्याचा अर्थ माहीत असला पाहिजे आणि मग त्याचा अर्थरूपता येत असते. म्हणून आपण विचार असा केला पाहिजे की भक्ती केलीच पाहिजे, पण भक्ती करून काय करायचं तर ज्ञानपुत्र मागायचं. नाथ महाराज पुढे वर्णन करतात, करुणी पोटी मी मागेन ज्ञानपुत्रा. ज्ञान झाल्याशिवाय उपयोगच नाही. आम्ही श्रवण केलं पाहिजे, पण कशा करता, काना वचनाची भेटी, सरिसाची पै किरटी, वस्तू होऊन उठी कवनायक जो. कानाची आणि श्रीगुरूंच्या वचनाची भेट झाल्याबरोबर ब्रह्मवस्तू होऊन उठी. इतकं त्या श्रवणाचं महत्व आहे, एवढं त्या भक्तीचं महत्व आहे. आणि यातून ज्ञानाचंही महत्व आहे. हो, ज्ञान झालंच पाहिजे. ज्ञानाशिवाय ब्रह्मरूपता येणारच नाही. आमची वृत्ती जी आहे ती शुद्ध सत्वगुणाची आहे आणि म्हणून त्यातच ज्ञान होईल. ती सतत सत्वगुणात आम्ही ठेवली पाहिजे. वृत्ती सतत 3ही गुणांमध्ये खेळत असते. कधी रजगुणात जाते, कधी तमोगुणात जाते, पुन्हा सत्वगुणात येते. आणि म्हणून सतत संत समागम, सतत शास्त्र चिंतन, सतत श्रवण मनन करून त्याला सत्वगुणात ठेवायचं. आणि सत्वगुणात ठेवून आम्ही या भक्तींच्या माध्यमातून त्याला सत्वगुणात ठेवायचं. आणि भक्तीच्या माध्यमातून सत्वगुणात झाली की मग मागेन ज्ञानपुत्रा. आता मला ज्ञानपुत्र पाहिजे माते, मी तुला मागतोच आहे,
तेव्हा मला काय करतो, आता माझ्या पोटी ज्ञानपुत्र दे, म्हणजे मला आता ज्ञान मिळू दे. हे ज्ञान अतिशय वाचोनी ज्ञाने विळगे के, उपाय करीशी जितुके, ये गुंफीची आधी के रुखी ये. म्हणून आता हे ज्ञान महत्वाचं आहे. आणि या ज्ञानाच्या मागे तुझ्या कृपेशिवाय मला हे ज्ञान होणार नाही. कारण भवानी मातेचीच कृपा झाली पाहिजे तर ते ज्ञान आम्हाला होणार आहे. आणि ज्ञानपुत्र झाला तर काय करील मी, धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा. आता आतमध्ये मला ज्ञान झालेलं आहे, हे ज्ञान हा बोध हाच आता काय झाला, माझा मित्र झाला. आणि म्हणून मी आतमध्ये अंतरीमध्ये याला असं घट्ट धरून ठेवीन. धरीन सद्भाव, अतिशय शुद्ध भावनेनं या ज्ञानाला मी आता धरून ठेवीन. आणि आता खऱ्या अर्थाने मला जो लाभ होणार आहे मी तुला तो मागितलेला आहे. या ज्ञानाचं महत्व उपनिषदांनी गायलेलं आहे. या ज्ञानाचं महत्व साधू संतांनी गायलेलं आहे. या ज्ञानाचं महत्व भगवद्गीतेमध्ये स्वतः भगवंतांनी सांगितलेलं आहे. एक सुभाषितकाराने इतकं सुंदर वर्णन केलं, भावेन देवम कलया नरेंद्रम, धनेन कांता कपटेन शत्रू, सत्येन मित्रम कृपयाच पुत्रम, ज्ञानेन मोक्षम वशमानयन्ति. ज्ञानेन मोक्षम वशमानयन्ति. माते, ज्ञानानं जर मोक्ष मिळत असेल तर मी ज्ञानपुत्र माझ्या पोटी व्हावा असंच तुला मागत आहे. आणि म्हणून या ज्ञानाचं महत्व या ठिकाणी संत एकनाथ महाराजांनी गायलेलं आहे. दंभ संसार सांडीन कुपात्रा. आता इतकं चांगलं जर मागणं मी मागतोय, पण याच्यावर संपूर्ण पाणी फेरण्याचं काम जो करतो त्याला दंभ असं म्हटलेलं आहे. दंभ, संसार, हे संसार हा मिथ्या आहे. संसार दुःखाचं मूळ आहे. आणि म्हणून मी काय करल की आता हे संसार सांडून टाक. नसलेला पदार्थ आसनं असं म्हणणं याला दंभ म्हणलेलं आहे. दंभ म्हटलेला आहे. हा संसार दांभिक आहे, खरा नाहीये, माईक आहे. एरती माईके दुःखाची जनिती, नाही आद्यांती अवसान. म्हणून दंभ संसार सांडीन कुपात्रा. या संसाराला मी सांडील. आता कुठल्याही प्रकारची चिंता मला करायचं कारण नाही. कारण आता माझ्या उदरामध्ये तो आता ज्ञानपुत्र दिलेला आहे. मी त्याला सद्भावनेनं पकडलेला आहे आणि दंभ संसार मी टाकून सोडलेला आहे. आणि मग आता मला काय अडचण आहे कशाची. हा संसार अतिशय वाईट आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी याची निर्भत्सना ज्ञानेश्वरीमध्ये केलेली. तैसे संसारा या समजता, जाणी जे जे अनित्यता, ते वैराग्य